वेंगुर्ल्यातील ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष आणि महाराष्ट्र शासनाचे कृषीभूषण, कृषीरत्न असे अनेक पुरस्कार प्राप्त वेंगुर्ला रत्न वेंगुर्ल्यातील अनेक राजकीय नेते, पदाधिकाऱ्यांचे गुरु, मार्गदर्शक शिवाजी रमाकांत कुबल उर्फ शिवाजी दादा यांचे गुरुवारी वृद्धापकाळाने निधन झालं। वेंगुर्ला कुबलवाडा येथील रहिवासी, ज्येष्ठ नेते, वेंगुर्ला नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, वेंगुर्ला रत्न शिवाजी रमाकांत कुबल यांचं गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास वृद्धापकाळाने निधन झालं। यावेळी त्यांचं वय 87 वर्ष होतं। त्यांच्या पार्थिवावर शुक्रवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले। शिवाजी दादा हे वेंगुर्ल्यातील ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे निकटवर्तीय, तर विद्यमान आमदार दीपक केसरकर यांचे ते मार्गदर्शक। ज्यावेळी शरद पवार वेंगुर्ल्यामध्ये येत त्यावेळी शिवाजी कुबल यांची भेट घेत वयाच्या 26व्या वर्षी ते वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले होते। त्यांच्या कारकिर्दीत यावेळी नगर परिषदेला स्वच्छता अभियानात पुरस्कारही मिळाले होते। यशस्वी आंबा बागायतदार म्हणूनही ते प्रसिद्ध होते। त्यांना राज्य सरकारचा कृषीभूषण आणि कृषीरत्न असे अनेक पुरस्कारही मिळाले। दापोली कोकण कृषी विद्यापीठाचे ते 15 ते 20 वर्ष सिनेट मेंबर होते, तर वेंगुर्ल्यातील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या स्थानिक संचालक मंडळाचे ते सदस्य। शुक्रवारी अंत्यसंस्कारापूर्वी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी निवासस्थानी ठेवण्यात आलं होतं। आमदार दीपक केसरकर यांनी उपस्थित राहत त्यांचं अंत्यदर्शन घेतलं। यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख अजित राऊत आदी उपस्थित होते। तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राज्य उपाध्यक्ष प्रसाद रेगे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, वेंगुर्ला नगराध्यक्ष दिलीप गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गवंडळकर यांच्यासह आजी माजी नगरसेवक, सर्व राजकीय पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विविध सामाजिक शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी, कुबल यांचे स्नेही आणि नागरिकांनी उपस्थित राहत त्यांचं अंत्यदर्शन घेतलं। शिवाजी दादांच्या निधनाने आपण एका ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्याला मुकलेलो आहोत। वेंगुर्ल्याचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी राजकारणामध्ये चांगली कामगिरी केली। आदरणीय पवार साहेबांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून दादांना ओळखलं जात होतं। अनेक वर्ष आंबा बागायतदारीमध्ये कसं उत्कृष्ट आंबा लागवड करायची, उत्कृष्ट बागायतदारी करायची याचं उत्कृष्ट ज्ञान त्यांच्याकडे होतं। कोकण कृषी विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरवर त्यांनी संचालक म्हणून काम केलेलं होतं आणि माझे तर स्वतःचे ते अत्यंत ज्येष्ठ मार्गदर्शक होते। खरं तर मी ज्यावेळेला पक्ष बदलला आणि राष्ट्रवादीमधून बाहेर पडलो तर पवारसाहेबांशी दादांचे एवढे संबंध होते की दादा कधी पवारसाहेबांपासून लांब येतील असं वाटलं नव्हतं, परंतु प्रसंगी पवारसाहेबांच्या पक्षाच्या बाहेर जाऊनसुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिला। आणि ज्या 4-5 व्यक्ती ज्यांना मी राजकारणामध्ये स्वतःचे गुरु मानतो त्याच्यापैकी एक शिवाजी दादा होते। त्याच्यामध्ये शिवरामभाऊ जाधव होते, जयानंदजी मटकर होते, शिवाजी दादा होते आणि हल्लीच्या काळामध्ये शंकरभाई होते। आणि त्याच्यामुळे त्यांचं सातत्याने मार्गदर्शन मला लाभलं आणि वेंगुर्ल्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला आम्ही निवडणुका लढवल्या त्याला उत्कृष्ट असं यश हे केवळ दादांच्या जी त्यांना दूरदृष्टी होती की कोण निवडून येऊ शकतं आणि असेच कॅन्डिडेट त्यांनी उभे केले आणि एक चांगलं असं यश हे आम्हाला वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये मिळू शकलं। त्याच्यानंतर पुन्हा आम्ही कधीच हे यश मिळू शकलो नाही, कारण निवडून आलेल्या आमच्याच लोकांमध्ये फूट पडली आणि त्याच्यानंतर ती सत्ता गेली, तरी पण दादांच्यामुळे हे यश मिळू शकलं, ही वस्तुस्थिती आहे। आणि कुबल कुटुंबियांना एकत्र ठेवणारा तो एक धागा होता। आज कुबल कुटुंबीय वेंगुर्ला तालुक्यातले लोक एका चांगल्या नेत्याला मुकलेली आहेत, एका त्यांच्या जवळच्या सहकार्याला मुकलेली आहेत। कुबल कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे। त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। खरं तर मी पंढरपूरला निघालेलो होतो, परंतु दादांच्या निधनाची बातमी कळल्यानंतर मी अगोदर इथं आलो। आता मला लांबचा प्रवास करून परत पंढरपूरला जायचं आहे आणि त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा येईन कुटुंबियांचं सांत्वन करायला। पण घाईघाईत का होईना येऊन दादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणं हे माझं कर्तव्य होतं आणि त्याच्यामुळे मुद्दाम मी आलो।